नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज नेहमीप्रमाणे सकाळचा गावचा फेरफटका मारायला निघालो आहे। पण आज आपल्यासोबत एक नवीन व्यक्ती आहे, माझा मित्र शैलेंद्र बोलता पण येत नाही कारण की त्याला आम्ही बबलू बोलतो। पहिल्यांदा शैलेंद्र हाक मारली आहे तुमच्यासाठी, तर त्याला घेऊन गाव फिरायला आलो आहे। तर तो कालच आपल्याकडे आला, काल दुपारी वगैरे आला, पण आपलं काल गणपती विसर्जन असल्यामुळे जास्त काही फिरवता आलं नाही। तर काल त्याला फक्त सड्यावर घेऊन गेलो आणि त्यानंतर गौरी गणपती विसर्जन आणि मग रात्रीची आपली सगळी भजनं यातच सगळा वेळ निघून गेला। म्हणून आज सकाळीच उठून, आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि सकाळीच उठून त्याला बोललो चल गाव फिरूया। नंतर फिरण्यात काही पॉईंट नाही आहे, सकाळच्या वातावरणात जे गाव बघायला मिळतं ते नंतर बघण्यात तेवढी मजा येत नाही। तर आता दोघं जण चाललो आहोत गाव फिरायला। बाबू आपला झोपला आहे अजून, तेच तो अजून साखर झोपेतच आहे। तो आता उठल्यावर मग डोरंका घेऊन जाणार, त्याच्यानंतर पुणग्याकडे आणि मग चाय बी पिऊन मग परत दाभोळत जाऊचा, कारण की दाभोळ्यातलं घर अजून त्यांना बघितलेलं नाही। तर असं आजचं दिनक्रम आहे। आणि नंतर त्याच्यानंतर पण अजून तर आज भावनाचे आईवडील येणार आहेत आपलं दाभोळ्यातलं घर बघायला आणि नारिंड्यातलं गणपतीच्या पाया पडायला। भावनाचे आई बाबा म्हणजे माझे सासू सासरे, त्यांना घेऊन जायचं का आपल्याला? हां, तर त्यांना पण या साईडने त्यांना पण तिथून पिक करायचं आहे आणि त्यांना फिरवायचं आणि नंतर बबलूला पण सगळे आजूबाजूचे थोडेफार बीच फिरवायचे आहेत। नंतर पुन्हा कधी येईल माहीत नाही आहे, त्यामुळे जेवढ्या कमीत कमी वेळात जेवढं फिरता येईल तेवढं फिरवायचं आहे। बाकी कालपासून कसं वाटलं तुला? भारीच आता असं वाईड आहे तुमचं गाव, एकदम मस्त एकदम व्यवस्थित आहे आणि घरातल्यांनी स्वागत पण एकदम मस्त केलं, पाहुणचार एकदम भारीच। मला परत येणार ना, एकदम चांगली गेली। आता काय रस्ता पाठ झाला रे। याचं पण आपलं यूट्यूबचं चॅनल आहे, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवतो, तुम्ही जाऊन एकदा चेक करा आणि आवडलं तर सबस्क्राईब पण करा। बाकी आता त्याला गाव वगैरे फिरवतो, तो पण येत असतो सारखा अजूनमधून गावी, तर आपल्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये दिसेल तो। चला आता बघा कोंबडो आरा होता, आम्ही हे घर बघूया, हे दाखवतो। जुनं आहे का घर? तर हे आमच्या बापट सरांचं घर आहे, ते तुम्हाला नंतर व्यवस्थित दाखवेल। आता फक्त याला बाहेरून दाखवतं आहे, बाकी आता गाव पण दाखवतं आहे। चला बघूया मग आजच्या दिवसभरात काय काय घडामोडी घडत आहेत। आजचा दिवस सुरुवात झाली आहे सकाळीच। हे बघा काय चालतात माड गाया तिकडे जाणार कायच्या वाडीत जोगवली। मग चला जोगलवाडीत, आम्ही तर जोगलवाडीत ताबोटूब नाही चालत। मग किती वाजता? आजच्या माणूस चढते आधी तुमच्या घराकडे येते। मजा चला, तुम्ही नवीन पाहुणे येले, तुम्ही रात्री इलाच नाही, मित्र येलो माझं तुमच्या मुलाखतीसाठी। आबाजी घेतला मुलाखत तुमची रवलेली। हां चला फोन तरी करायचो, मग घराकडे मला चढला असतो, त्याच्यासाठी दिले। आता अचानक झालोच नाही, इकडे काकांच्याच मला एका चढायला। हां भारीच आहेत मग। हा त्यांचा रोजचा दिनक्रम आहे। आता पूर्ण गावात माडावर चढणारे दोघं तिघं आहेत फक्त, माड किती आहेत बघ। वाकडं तिकडं माड असत तर वाकड्या माडाला मशीनच लागत नाही, म्हणतात म्हणजे त्याचं वरचं काय पारंपरिक पद्धत आहे की ना, ह्यो माडी बघ, हो बघ, ह्यो एक तो एक, त्याच्यावर मशीन लागणारच नाही, कारण ती मशीन कशी, मशीनचं चढणं का साधारण सरळ माड होतो, हीच प्रॅक्टिस मशीनची आहे। अरे हा ती ह्याच्यावर चालतं ना, पॅन्डल मारू। बरोबर, आम्ही काय जास्त मशीन बघितलेली नाही, तुमकाच बघितलेला, त्यामुळे मशीनचं काय आपल्याला माहिती नाही, बघायची गरजच नाही लागणार रे। येता तो गावात येता सारखं चपलेन घसरलो तर घसरत जैसे बिजली चड्डी। तुमका वाट माहिती या
तुम्ही चला मग घराकडे, आम्ही येतो जरा जोगलवाडीत ना. चाय बी पितोय होय, आणि मग त्या तिथल्या एका माडाकडून शूटिंगाची करा. 2 शेळी काढून देवा. शेळी देते भारी आहे. तुझ्या निमित्ताने मला पण मिळतील आता शेळी. नाही पण गावातले म्हणजे जे बुजुर्ग माणसं आहेत ना ते एकदम खुशमिजाज आहेत. ते अनोळखी माणसांसोबत पण गप्पा बिप्पा पटापट मारतात. ते आपल्याकडे बाहेर. ही तुझी सुरुवात जरा सकाळची जरा वेगळी करायची होती म्हणून तुला सकाळी उठवलं. ही शेती आहे ना, आता भात शेती आहे ना, हिवाळ्यात तुझी ती भुईमुग वगैरे काहीतरी लावतात काय ना काय आणि ते पीक घेत असतात. 12ही महिने शेती चालू असते पाटाच्या पाण्याने. त्यामधलं हे सगळं वातावरण आता दिसतंय तसंच हिवाळ्यात दिसतं. उन्हाळ्यात मग एवढं काय खास नसतं. मग उन्हाळ्यात काय आहे शेती? उन्हाळ्यात नाही, गिमातली शेती फक्त 2 पिकं घेतली जातात वर्षात. सूर्य गायब झाला नाही तर मजा आली असती. काय सर्दी झाली जबरदस्त. हे बघ हे मेन आहे बाय. शाळा शाळेवरचा साल बिल वाच. पाहिला ना ह्याच्यात बघितलंय ना, मग ह्याच्यात पप्पा शिकलेत, काका शिकलेत. त्याच्या आधीचं पिढीचं काय माहीत नाही. स्वतंत्र काळातली शाळा आहे. 1947ची आहे. आता त्याला 75 वर्ष झाली पूर्ण. 10 दिवस आधीची शाळा आहे. फार तंत्रातली शाळा आहे. आणि मस्त वाटतं एकदम. ड्रोनने भारी वाटतं हे सगळं वरून बघताना. आता नंदन आहे अशा आहेत. 4थी पिढी. आणि आपलं दत्त मंदिर. यायला लागला आता भात. यायला लागला. ही कुठली वाडी? जोगलवाडी. हे बघ माड जोगलवाडी. मध्ये पाणी असणार काय हो, फिरवतोय जरा मित्रात. कोंबडा दिसत नाही तो. वेली लावलेल्या आहेत प्रत्येक भाजीच्या. अच्छा. भोपळ्याची आहे, पडवळ आहे. सकाळी सकाळी अरे नंदन, अभ्यास नाही, हीच सुरुवात सकाळची. हा पण अभ्यासच आहे. त्याच्यातच 1 नंबर देतो. काय रे, बाकी झाडा काढला तरी तुळसच भरपूर लावलेली आहे. ही कसली वेळ? ही वांग्याची वेल आहे आणि ही पडवळ आहे. ठीक आहे, तिकडे पण धरली. ठीक आहे. शेती करायची आवडच आहे वाटतं पूर्ण फॅमिलीला. बाबूला पण जाम आवड आहे वाटतं. बारीक सारीक सगळी झाडं, मिरची आहे, वांगी आहे, काय नाही लागलं, भेंडी पण असते, ती हळद आहे तिथे. हां, अच्छा. हां, ते कोंबड्यांचा वेगळा प्रकार काय? हां हां, ते कोंबडे म्हणतात. पण ते गुलाबासारखी फुलले रे. याचा तुला वापर होऊ शकतो गुलाबांच्या पाकळ्यांचा वापर होतो ना. गुलाब 2 पैसे यांचा वापर होऊ शकतो. हां, भारी आहे ना.
ते काय तिकडे एकदम प्रॉपर गुलाबासारखेच आहेत. आणि हे कसलं आहे? ही हळद. अच्छा, एवढी मोठी होते. ही हळद. आणि मग ह्याचं हे कशी काढतात? हळद कशी काढतात? काली असते त्याला. अच्छा, मग ती सुकवतात. काय उठलं? दिसली तवशाची तवशाची काकडी. काकडी. अच्छा, ते मोठी काकडी असते की छोटीवाली? ही बघ गावठी. अच्छा, मोठ्या होतात. मरणाचीच रे, म्हणजे तवशी मरणाची लावलेली आहे. तुमची काय मग? रांगेतच आहे. यासाठी आहे. हां, ही कोणाची आहे? त्यांची चुलत्यांची. आता बियांसाठी ठेवला काय? लावून ठेवली आहे. मोठा आहे बियांसाठी का? त्याला जून झालं की काढणार. मस्त फोटो आहे रे ह्याच्यात. जमीन वल्लीच पण. ही दोडक्याची वेल आहे इथे केलेली. आणि हे सुरुण माहिती आहे ना? हे बघ, हां, हे सुरणाची झाड आहेत. सुरणाचं तिथं भरपूर दिसली बघ. ती अशीच लावून ठेवायची, मग ती 2-3 वर्षांनी काढ. किती वर्षांनी काढतात रे? हे 4 वर्ष पण ठेवू शकतोस. जेवढे वर्ष ठेवणार तेवढा मोठा होणार. केळीच्या बाजू. हे भेंडे, ते भेंडे लावलेस की मोठे? हां, भेंडे आहेत ते. भेंडे मोठे होतात ते ना? आमच्याकडे पण लावले. नंतर किती वर्ष झाली? आता झाली 2-3 वर्ष झाली. सगळे एकत्र काढणार असतील. एवढी झाडं असे होतं एवढी खाली. आणि हे बाबूचे गुर आहेत. मालक झोपलेला अजून. आणि गुरं उठले आणि मालक झोपलेला अजून. होय, रात्रपाळी गेलं की लागला. हे दुपार झाली. चल ढोरांकडे येऊन जायचा की नाही? ती वाट बघतात. मालक उठता. काय जागरण केलीस तू? भजनात तर गेलं नाही आज. भजनाक मी गेलोय. नाही तर सांगशी की भजनाक गेलं म्हणून. चल जाऊचा पटाक्कन. म्हणणार तुमचा येतास की नाही येतास? आता बोला. हा, पण म्हणणं काय तुमचा? म्हणणं काय, मी महाराज म्हणजे मला पैसे म्हणणं काय तर सांगणार त्याच्यावर ऐकू लावणार. आता बोला काय? काय माका पैसे द्यायचे, शूटिंग करा.